हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर कुंकवाचा करंडा, वटपौर्णिमेसाठी ताट या प्रकारे असतं. कुंकवाचा करंडा, वस्त्रमाळ, धान्य, गहू किंवा तांदूळ दोन्हीपैकी तुम्ही काही एक घेऊ शकता. त्यानंतर असतं धागा. धागा जो मेन आहे. त्यानंतर कापूर. कापूर मी ताटामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर ओटी. ओटीचं जेवढं पण सामान असतं ते म्हणजे हे बांगड्याचं खणणाराची सगळी, आणि त्यानंतर एक कोरा पीस असतो जे मी विकत आणला. तुम्ही तुमच्या घरात कोरा असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आंबासुद्धा खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर 5 फळं 5 बायकांना द्यायला. आमच्या इकडे खोबऱ्याची वाटी, खारीकची वाटी असं सुद्धा देतात, तसं नाही की आंबेच वगैरे. त्यानंतर कलश, त्यामध्ये पाणी. ते कलश याच्यासाठी छोटा घेतला कारण ते मला जायला यायला थोडं दूर आहे. त्यामुळे अगरबत्ती आणि माचीस आणि प्रसादाची वाटीसुद्धा. सो असं सगळं ताट होतं.